नमस्कार, सरिताज क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण लवकरपासून राखी कशी बनवायची याचा व्हिडिओ पाहणार आहोत। लवकरच रक्षाबंधन येत आहे। आपण आपल्या घरच्या मुलांना, भावाला घरच्या घरी राखी बनवून बांधू शकता। चला तर मग राखी बनवण्याचे साहित्य पाहूया। ही राखी अगदी आपण कमी साहित्यात बनवणार आहोत, त्यासाठी अगदी थोडंसं साहित्य लागणार आहे। मी इथं लाल रंगाची लोकर घेतलेली आहे, हिरव्या रंगाची लोकर घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही रंगाची लोकर वापरू शकता। डेकोरेशनसाठी मी मोती घेतलेले आहेत, यासाठीही तुम्ही काही वापरू शकता। गोल्डन मणी वापरू शकता, मोती वापरू शकता, किंवा खड्यांचे मणी मिळतात तेही वापरू शकता। क्रोशियाची सुई आणि कात्री। राखी बनवण्यासाठी मी सुरुवातीला एक मॅजिक सर्कल बनवून घेते। हे मॅजिक सर्कल बनवून घेतलेलं आहे। आता आपल्याला या मॅजिक सर्कलमध्ये डबल 12 खांब घालून घ्यायचे आहेत। सिंगल न घालता डबल खांब घालायचा आहे। ते कसं घालायचं आहे तर सुईवरती धागा घ्यायचा, धागा आतून एक ओढून घेऊन आपले एकूण 3 धागे होत आहेत। हे तुम्हाला दिसत असतील। 3 धाग्यामधून 2 धाग्यावरती परत एक धागा, हे आपला डबल खांब असा झाला। तसे आपल्याला एकूण 12 खांब पहिल्या राऊंडमध्ये घालून घ्यायचे आहेत। खूप दिसायलाही सुंदर राखी दिसते आणि होममेड असल्यामुळं त्याचा आनंदही वेगळा असतो। तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे कलर घेऊ शकता, निवडू शकता आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते ही राखी। अशा पद्धतीने एकूण 12 टाके सुरुवातीला घालून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने 12 टाके घेऊन मी मॅजिक सर्कल ओढून घेतलेलं आहे। पहिल्या याच्यात आपल्याला स्लिप नॉट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं दिसताना सर्कल व्यवस्थित दिसतं। अशा पद्धतीनं पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे। आता मी लोकर चेंज करून घेते। मी इथं हिरव्या रंगाची लोकर वापरते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही रंगाची लोकर घेऊ शकता। मी हिरव्या रंगाची लोकर जोडून घेतलेली आहे। आता आपल्याला ह्या 12 टाके आहेत, 12 टाक्याच्या वरच्या साखळीतून न घेता मधून डबल खांब देऊन घ्यायचं आहे। हे तुम्हाला दिसत असेल, हा टाका आहे। वरच्या साखळीतून न घेता मी खांबांच्या मधून घेते। डबल खांब आपल्याला प्रत्येक टाक्याच्या मधून देऊन घ्यायचे। डबलच खांब द्यायचे आहे आपल्याला। मी साखळीतून न घेता टाक्याच्या मधून घेते, हे तुमच्या लक्षात येत असेल। साखळीतून घेतलास तर इथून येतं, मी मधून घेते। हे 2 टाक्याच्या मध्ये अंतर दिसतंय तुम्हाला, त्याच्या मधून मी सुई घालून दोन्ही टाक्याच्या मध्ये 2-2 टाके असे देऊन घेत आहे। बघा अशा पद्धतीनं ही राखी बनवताना अगदी सोपी आहे, करायलाही सोपी, अगदी 5 मिनिटात होऊन जाते आपली। आणि आपण आपल्या मुलांच्या आवडीचा कलरही घेऊ शकता। तुम्ही जर कोण तुमच्याकडे गिराईक आलं तर तुम्ही ते करून पण देऊ शकता। अगदी बोलत बोलत 5 मिनिटात ही होते ही राखी, इतकी सोपी आहे।
जर आपण ही साखळीतून खांब काढले तर खूप मोठा आकार होतो ह्याचा. आपल्याला आकार जास्त मोठा नको आहे, ते दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी आपण ह्या खांबातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे ती दिसायला पण एकदम व्यवस्थित दिसतं. अशा प्रकारे मी सर्कल विणून पूर्ण केलेलं आहे. आता आपल्याला शेवटच्या साखळीवरती स्लिप नॉट देऊन घेतलेली आहे आणि जेवढा लांब तुम्हाला राखीचा धागा पाहिजे तेवढा लांब तुम्ही इथे ओढू शकता. मी एवढं ठेवलेलं आहे. इथून मी इथं गाठ देऊन घेते एक. अगदी टोकाला, म्हणजे ते जेणेकरून कमी जास्त होऊ नये अशा पद्धतीनं. आता इकडच्या साईडलाही आपल्याला धागा खालून घालून घेऊन डबल असा गाठ देऊन घ्यायचे बरोबर त्याच्या समोरच्या बाजूला. अशा पद्धतीने दिसत असेल. मी इकडच्या साईडला जेवढा धागा घेतलेला आहे तेवढा धागा इकडच्या साईडलाही घ्यायचा आहे आणि गाठ मारून द्यायची. अशा प्रकारे मी दोन्ही साईडला गाठ देऊन घेतलेली आहे आणि आता राहिलेला धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि तिथंही एक प्रकारची अशी गाठ देऊन घ्यायची. आणि जे आपण मोती घेतले होते ते आता ह्याच्यातनं घालून घ्यायचे. मी आता इथं मधल्या बाजूला एक मोती लावणार आहे आणि इथं 2 आणि इथं 2 असे एकूण 5 मोती घेतले होते आपण, ते लावून घेते मी. हे मोती असे धाग्यातून घालून घ्यायचे. तुम्ही डेकोरेशनसाठी काहीही वापरू शकता. अशा प्रकारे मी मोती ओवून घेतलेला आहे. एक मोती ओवून झाला की आपण एक गाठ देऊन घ्यायचे, म्हणजे तो मोती इकडं तिकडं कुठं सरकणार नाही. असा इकडच्या बाजूला 2 घालायचे आणि इकडच्या बाजूला 2 घालून घेणार आहे मी. अशा प्रकारे मी साईडला 2 आणि मध्ये एक मोती लावून घेतलेला आहे. हे आपली अशी होममेड राखी एकदम सुंदर दिसते. लहान मुलांनाही खूप आवडते. तुम्ही याच्यामध्ये आपण खूप वेगवेगळे डिझाईन पाहणार आहोत, हे तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.